अबे साले चल भाई जरा मला भय वाटली मला सांगतले नाही येतले दात माझा जो पळता कुठू जात जाता. तुम्हाला विचारत होतो तुमच्या मशेरीमध्ये लिंबू आहे काय? मशेरीत लिंबू नाही माझ्या. मग ज्यावेळी तुम्ही माझ्याकडे टूथपेस्ट जर घेतली असता तर आज तुमचा दात हा हल्ला नसता. काय मेल्यांची मुलाखत आणि या हे शेंगे खाऊ तुम्हाला बरं दिसतं. ओढते दात काय असा डोबाळते. शेंगे मला पण आवडतात. हे खाऊ पुढलो दात पडलो घे दर मस्त पैसे. पुढल्या टायमाला आता काय करतले ना सरळ सांग नका असला येऊ मुलांनो मुलाखत करता कामा नये. या दोन वाजून दिसले पाहिजे. तुमच्या भल्यासाठी देत असतो ना मी कायम. मग तुम्ही मला असं उलट कसं जे का ना या टायमा काय समजता मी बियालाय मरे. तर बाबांनो मी काय म्हणतो आता तुम्ही हा कवाता मोडला बरोबर. लोक म्हणतात झाडे लावा झाडे जगवा पण तुम्ही तो कवाता मोडला कशाला? घरात पडतो माझ्या कवात्याची किंमत नाही मला घर मोडताना. इतकी वर्ष कशाला नाही पडला? इतके वर्ष नाही बहिणाला भूमीत लागलो. भूमी लागलो म्हणजे काय असतं? तो ह्याच्यात तुटतासून खालते उतारता कोण? कवाड्यात कोण भूमी म्हणजे भूमी